आता पुढचं फायनान्शियल फंक्शन बघूया, रेट इक्वल टू रेट. हे जे फंक्शन आहे हे रेट ऑफ इंटरेस्ट पर इन्स्टॉलमेंट किती आहे हे आपल्याला कॅल्क्युलेट करण्यासाठी मदत करतं. तर याच्यासाठी आपल्याला जी आवश्यक माहिती आहे ती आहे NPER, म्हणजे नंबर ऑफ पिरियड्स किंवा नंबर ऑफ इन्स्टॉलमेंट्स. तर ते आपण इथे इनपुट म्हणून द्यायचे. त्यानंतर PMT, तर कर्जाचा जो हप्ता आहे तो हप्ता किती रुपये आहे ते, आणि कर्जाची रक्कम किती आहे ते आपल्याला इथं पाहिजे. तर एवढ्या गोष्टी ज्या आहेत, एवढं इनपुट जर आपण दिलं तर रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे याचं आपल्याला उत्तर मिळणार आहे. तर हे बघा, हे 1.33 पर इन्स्टॉलमेंट हे आहे वार्षिक व्याजदर. आता बघा, इक्वल टू दिस नंबर इंटू 12 असं जर आपण केलं तर याचं उत्तर 16% असं येतं, म्हणजे हे वार्षिक व्याजदर आहे. तर हे जे आउटपुट आपल्याला मिळणार आहे रेट या फंक्शन मधून, तर हे आउटपुट हे रेट पर इन्स्टॉलमेंट या प्रकारचं मिळणार आहे, रेट पर इयर असं नाहीये. आणि आता पाहूया NPER हे फंक्शन इक्वल टू NPER. NPER हे फंक्शन आपल्याला नंबर ऑफ पिरियड्स म्हणजे नंबर ऑफ इन्स्टॉलमेंट किती आहेत ते कॅल्क्युलेट करण्यासाठी मदत करते. रेट पर इन्स्टॉलमेंट, आर्ग्युमेंट्स बघा, PMT म्हणजे हप्ता, हप्त्याची रक्कम, आणि PV म्हणजे प्रेझेंट व्हॅल्यू, ही निगेटिव्ह मध्ये द्यायची अशा प्रकारे. तर इथे 36 हप्ते आहेत. तर हे आहे NPER हे फंक्शन.